बाईक बंद करताना तुम्ही किल स्विच वापरतात की बाईक की? तर चला बघूया आज बरोबर पद्धत काय आहे. इमर्जन्सी सिच्युएशन्समध्ये हाच किल स्विच फार कामाला येतो. कारण की जर का समजा तुमची बाईक पडली, थ्रॉटल अडकला किंवा कधी चुकून एक ॲक्सिडेंट झाला, तर चावी शोधण्यापेक्षा हा किल स्विच ऑफ करूयाला त्याच्यामध्ये तुमचा जास्त टाईम सेव्ह होतो. मोटोजीपी रायडर, ट्रॅक रायडर आणि ऑफरोड रायडर्स मोस्टली हा किल स्विच जास्त वापरतात, कारण की त्यांना सेकंदामध्ये बाईकचा इंजिन बंद करावा लागतो. तर आता सगळ्यात मोठा प्रश्न, किल स्विच वापरल्याने बाईक खराब होते का? तर उत्तर आहे नाही. मॉडर्न बाईक्समध्ये किल स्विच रोज वापरण्यासाठीच दिलेला आहे. होंडा, KTM, बजाज, यामाहा सगळ्यांच्या ओनर्स मॅन्युअलमध्ये किल स्विच वापरण्याच्या कोणत्याही याच्यावर बंदी घातलेली नाही आहे. पण इंजिन बंद केल्यावर तुम्ही बाईकचं की ऑफ करायला विसरू नका. नाही केला तर तुमच्या बाईकची बॅटरी ड्रेन होऊ शकते. आजपासून तुम्ही बाईक कशी बंद करणार, किल स्विच की? हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच बाईकिंग टिप्ससाठी फॉलो करा रायडिओलॉजीला.